आज मी बनवते आहे चटपटीत भरली कारली. चला सुरुवात करूया. एकदा हे भरलं कारलं तुम्ही बघा, मस्त चटपटीत आणि चविष्ट मसाला घालून बनवलेला आहे. हा मसाला घालून तुम्ही कुठलीही भरली भाजी बनवू शकता. पण मला हा मसाला भरून भरली कारली जास्त आवडतात, म्हणून मी भरली कारलीसाठी हा मसाला जास्त प्रमाणात वापरते. बाकी कुठल्याही भाजीसाठी तुम्ही वापरू शकता. तर इथे मी हिरव्या रंगाची कारली घेतलेली आहे. पोपटी रंगाची जी येतात तीही तुम्ही वापरू शकतात, पण ती जास्त कडू असतात, म्हणून मी ही वापरते. तर कोवळी कारलीच वापरा, जी जास्त कडू नसतात तीच वापरायची आहे. आणि इथे जी साल निघालेली आहे ना, याची तुम्ही सुकी भाजीसुद्धा बनवू शकता. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला नक्की त्याची रेसिपीसुद्धा शेअर करेल. तर आता ही कारली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर पाट यासाठी सोललेली आहे, कारण पाट जर खूप जाड असेल ना, तर कारली लवकर शिजत नाही, म्हणून मी इथे पाट सोललेली आहे. जर कारली अगदी कोवळी असेल तर पाट सोलायची सुद्धा अजिबात गरज नाही आहे. तर इथे कारल्याचे एकाचे 2 भाग करून घेतलेले आहे. आता आतमधला जो पांढरा भाग असतो, बिया असतात, त्या सर्व काढून घ्यायच्या आहे. जर कारली कडू असतील ना, तर कारल्याच्या आतमधला जो भाग असतो तो भागसुद्धा खूप कडू असतो, त्यामुळे आपण सारणासाठी वापरू शकत नाही. पण कारली अगदी कोवळी असेल, कमी कडू असेल, तर तो भाग तुम्ही सारणासाठी वापरू शकता. पण मी घेतलेली कारली ना मध्यम कडू आहे, त्यामुळे मी सारणासाठी आतला भाग नाही वापरणार आहे. तुम्ही अगदी कमी कडू असलेली कारली असेल तर वापरू शकता. आता पाण्यामध्ये मी हळद आणि मीठ घातलेली होती. यामध्ये आपल्याला कारली घालायची आहे. तर कारली तुम्ही 2 पद्धतीने वाफवून घेऊ शकता. एक तर डायरेक्टली पाण्यामध्ये उकडू शकता, यामुळे कारल्यातला कडूपणा खूप कमी होतो, किंवा वाफवून घेऊ शकता. आता आपण मसाला बनवण्याची तयारी करूया. तर यासाठी आपल्याला अगदी साधे सोपे जिन्नस लागणार आहे, जे आपल्या घरी नेहमी उपलब्ध असतात. पण हा मसाला अतिशय चविष्ट लागतो. बनवणे अगदी सोपी आहे आणि तुम्ही हा मसाला स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. हवं तेव्हा भरली वांगी असो किंवा कुठलीही भरली भाजी असो बनवू शकता. तर इथे मी सर्वात आधी शेंगदाणे घेते आहे. तर शेंगदाणे जवळपास 1 ते 2 टेबलस्पून आहे. जिरे मी 2 चमचे घेतलेले आहे. 1 चमचा जिरे घ्यायचं. सोबतच सुकं खोबरं घेतलेलं आहे, जे 1 ते 1.5 टेबलस्पून आहे. 1 चमचा सोप घ्यायचे आणि सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहे. इकडे कारली बघून घेऊया. कारलीची साल काढलेली होती, त्यामुळे कारली शिजायला फार वेळ लागणार नाही. अशा पद्धतीने डायरेक्टली पाण्यामध्ये जेव्हा आपण उकडून घेतो ना, तेव्हा कारल्यामधला कडूपणा हा 90% कमी होऊन जातो. म्हणून कारली शक्य असेल तर अशी उकडून घ्या किंवा वाफवून घेतली तरीही चालेल. आता जसं तुम्ही ते बघत आहात, कारली शिजवून झाल्यानंतर मी यातलं सर्व गरम पाणी फेकून दिलेलं आहे आणि लगेच यामध्ये गार पाणी घातलेलं आहे. यामुळे कारल्यांची जी कुकिंग प्रोसेस आहे ती थांबते आणि कारले ओव्हरकुक होत नाही. कारण कारले जर जास्त शिजलेले असतील ना, तर त्यामध्ये मसाला भरत असताना ते तुटून जातील. म्हणून आपल्याला कारल्यामधलं गरम पाणी लगेच फेकून द्यायचं आहे आणि गार पाण्यामध्ये कारली भिजत घालायची. हा मसाला जर तुम्हाला जास्त दिवसासाठी साठवून ठेवायचा असेल तर यामध्ये कांदा आणि कोथिंबीर घालायची नाही. आपण हा मसाला वेळेवर वापरतो आहे, म्हणून मी कांदा आणि कोथिंबीर घालते आहे. तर 1 कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा चिरून घेते आहे. तर इथे मसाला बघू शकता मस्त भाजून झालेला आहे. यामध्ये मी आता कांदा घालते आहे आणि कोथिंबीर घालते आहे. सोबतच लसूण घालायचं आहे, आलं घालायचं आहे. आलं आणि लसूण तुम्ही साठवून ठेवण्यासाठी घालू शकता, पण आलं लसूण घातल्यानंतर सुद्धा 8 ते 10 दिवसच तुम्ही हा मसाला स्टोअर करू शकाल. तर अर्धा चमचा लाल तिखट, चिमूटभर हळद घालायची. सोबतच 2 चमचे किचन किंग मसाला घातलेला आहे आणि सर्व नीट परतून घ्यायचं. आता इथे चटपटीतपणा देण्यासाठी मी चाट मसाला घालते आहे. तुम्ही आमचूर पावडर घालू शकता आणि सर्व नीट एकदा परतून घ्यायचं. आता सर्वात शेवटी आपल्याला मीठ घालायचं आहे आणि परत एकदा मिसळून घ्यायचं. तर हा मसाला आपण पूर्णपणे गार करून घेऊया आणि त्यानंतर वाटून घ्यायचा आहे. तर आता मसाला गार झालेला आहे. आपण मिक्सरमध्ये घालून याला वाटूया. त्यामध्ये मी साखर घालते आहे. तुम्ही गुळाचाही वापर करू शकता. तर 1 ते 1.5 चमचे साखर घालते आहे. तुम्हाला मसाला किती गोड हवा आहे त्यानुसार साखर घाला आणि याला जास्त फिरवायचं नाही. फक्त आपला बंद चालू करून 1 ते 2 वेळा फिरवायचा आहे. हा मसाला जाडसर ठेवायचा. खूप जास्त फाईन अशी पेस्ट तयार करायची नाही आहे. मस्त रवाळसं टेक्स्चर येईपर्यंतच फिरवायचं आहे, तेव्हाच हा मसाला चवीला खूप मस्त लागतो. हा चटपटीत मसाला तुम्ही कुठल्या सुक्या भाजीला घालून बघा, खूप मस्त चव येते. कुठला दुसरा मसाला घालण्याची तुम्हाला गरज भासणार नाही. आता जी कारली पाण्यामध्ये मी घातलेली होती ना, त्याला हलकंसं पिळून घ्यायचं आहे. खूप दाब देऊन पिळायचं नाही, कारली तुटायला नको. आणि कारली जेव्हा तुम्ही वाफवून घेता किंवा पाण्यामध्ये उकडून घेता ना, तेव्हा व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. कारण बरेच वेळा कारली जी आहे ना कच्ची राहतात, त्यामुळे व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. कारली जर व्यवस्थित शिजणार नाही तर कारली खूप कडू लागतात आणि मग भाजीची चवसुद्धा बिघडते.
आता कारली मी पाण्यातून पिळून घेतलेली आहे. यामध्ये लगेच मसाला भरूया. मस्त दाबून दाबून मसाला भरायचा आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण कारल्यामध्ये मसाला भरलेला आहे. ही भरली कारली जर तुम्हाला सकाळी टिफिन बॉक्ससाठी द्यायची असेल ना, तर रात्रीच असं मसाला भरून भरली कारली फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा. सकाळी शॅलो फ्राय केली की झटपट तुमचा टिफिन तयार होऊ शकतो. आणि मुलांनासुद्धा ही भरली कारली टिफिन बॉक्समध्ये देऊन बघा, कारण हा मसाला आहेच एवढा चविष्ट की मुलांनासुद्धा कारली आवडायला लागतील. नक्की ट्राय करून बघा. ही भरली कारली तुम्ही वरणपोळीबरोबर तोंडी लावण्यासाठी असो किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा बनवू शकता. अतिशय भन्नाट लागतात. जो मसाला उरलेला आहे तो आपण कारली शॅलो फ्राय केल्यानंतर वरून घालूया. तर आता त्याच पॅनमध्ये मी 1 ते 1.5 पळी तेल घातलेलं आहे. यामध्ये आता कारली आपण शॅलो फ्राय करूया. तर लक्षात ठेवायचं, कारली व्यवस्थित शिजवायची आहे. थोडी जरी कच्ची राहिली तर या भरल्या कारल्यांची चव बिघडू शकते. तर इथे शौर्य मला शॅलो फ्राय करण्यासाठी मदत करते आहे. तिला मी छोटे छोटे काम नेहमी सांगत असते. अशा पद्धतीने ती हळूहळू स्वयंपाकसुद्धा शिकते आहे. आणि मुलांना जर छोटे छोटे आपण काम सांगायला लागलो ना, की मुलांना वेगळं काही शिकवण्याची गरज पडत नाही. हळूहळू मुले स्वतःहून शिकायला लागतात. कारण मुलांची ग्रास्पिंग पॉवर ही खूप छान असते. मुलांना वेगळं काही सांगावं लागत नाही. आणि या वयामध्ये जर शिकवलं ना, तर मुले खूप लवकरात लवकर शिकून जातात. तर तिला स्वयंपाकघरातली छोटी मोठी कामे मी नेहमी सांगत असते. तर तीसुद्धा आवडीने करते, कारण तिलाही स्वयंपाकाची खूप आवड आहे. तर इथे बघू शकता मी मसालासुद्धा घातलेला आहे आणि व्यवस्थित त्याला कोटिंग करून घ्यायचं आहे. तेल मी फार घातलेलं नाही. तुम्हाला जर कोरडे वाटत असतील तर अजूनही तेल घालू शकता. आता सर्वात शेवटी यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मस्त लालसर तांबूस डाग पडेपर्यंत आपल्याला याला भाजायचं आहे. भाजल्यामुळे याची चव खूप मस्त येते. तर कारली इथे तयार झालेली आहे आणि हळूवारपणे परतायचं आहे. मसाला बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची. बघू शकता, बघितल्याबरोबर तोंडाला पाणी सुटेल एवढं भन्नाट दिसते आहे. अतिशय चविष्ट लागतं हे भरलं कारलं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. याआधीसुद्धा मी भरल्या कारल्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केलेल्या होत्या. त्या तुम्ही बघितल्या नसेल तर मला कमेंट करा. मी नक्की लिंक तुमच्यासोबत शेअर करेन. भरली कारलीसोबत ग्रेव्हीसुद्धा तुम्ही बनवू शकता. ती कशी बनवायची त्याचासुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे. लिंक हवी असेल तर कमेंट करा. तर हे भरलं कारलं इथे तयार झालेलं आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया. तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.